नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पालकची भाजी बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा 3 जुड्या पालक घेतलेले आहेत आणि अशा कापून घेतल्यात बघा, अशा मोठ्या मोठ्या कापून घेतल्यात, नीट करून कापून घेतलेले आहेत. तर आपण आता बनवायला घेऊया. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेलात तुम्ही कमी जास्त करू शकता. मी 1 चमचा तेल टाकलेलं आहे, चांगलं गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकायचे. जिरे थोडे जास्त टाकले आणि मोहरी थोडी कमी टाकलेली. ही 1 चमचा आहे दोन्ही मिळून. 1 गड्डी लसूण आहे, म्हणजे 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या आहेत, ती बारीक कापून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये बघा लाल झाल्यानंतर मिरची टाकायची, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. ह्या 6 मिरच्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत. त्यानंतर 1 मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे. चांगला पण आता कांदा ह्याच्यामध्ये भाजून घेऊया. कांदा बघा असा भाजून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये 1 बारीक आकाराचं टमाटर मोठ्या आकाराचं टाकलं तरी पण चालेल. आता हे थोडंसं परतून घेऊया. मिनिटभर परतून घेतलेलं आहे आणि गॅस आपला मिडियम आहे. ह्याच्यामध्ये बघा 50 ग्रॅम मुगाची डाळ भिजत घातली होती, 15 मिनटं भिजत घातली होती. पूर्णपणे पाणी नितळायचं आणि टाकायचं. आता हे चांगले मिक्स करून घेते. डाळ टाकल्यानंतर बघा मिनिटभर मी परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये पालक टाकूया. आपण प्रत्येक भाजीमध्ये डाळ टाकतो, शेंगदाण्याचं कूट टाकतो. आज मी पालक भाजीमध्ये मुगाची डाळ टाकून केलेली आहे. कुणीतरी रिक्वेस्ट केली होती म्हणून ही रेसिपी मी बनवलेली आहे. आवडली तर प्लीज लाईक करा आणि कमेंट करा. हे 3 पेंड्या आहेत बघा पालकच्या आणि मोठ्या मोठ्या कापून घेतलेल्या आहेत. पाणी नितळलं नाही की सुटसुटीत होत्या. तर हे मिक्स करून घेऊया. भाजीच्या बघा 3 पेंड्या होत्या आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं थोडं टाकून मी मिक्स केलेलं आहे, कारण तिन्ही पण पेंड्या मोठ्या होता. पाणी बघा आता एवढ्या ह्याला पाणी पूर्णपणे नितळून घेतलं होतं, तरी पण बघा एवढं पाणी सुटलेलं आहे. तरी पण ही भाजी गिजगी होत नाही, चिपचिपी अशी होत नाही, एकदम सुट्टी अशी छान अशी होते. तुम्ही माझ्या पद्धतीनं करून बघा, 1 नंबर चव लागते. कोणत्या पण भाज्या आपण थोड्याशा वेगवेगळ्या पद्धतीनं बनवून खायचा प्रयत्न करायचा. आवडलं तर प्लीज लाईक करा आणि कमेंट करत जा. आता आपण ही फास्ट गॅसवर आहे, होऊन देऊया. अजून ह्यात आपण मीठ टाकलेलं नाही आहे. मीठ टाकलं की अजून पाणी सुटणार. आणि कधी पण कवळी घ्यायची बघा. हो का, मी एवढे घेतल्यात बघा त्याच्या दांड्या कवळ्या. फास्ट गॅसवर बघा 1-2 मिनटं मी अशी ठेवली होती भाजी. तर पूर्णपणे बघा पाणी आटलेलं आहे. त्यात अजून आपण मीठ नाही टाकलेलं. आता मीठ टाकायचं, चवीप्रमाणे तुम्ही मीठ टाका ह्याच्यामध्ये. आता डाळीमध्ये तुम्हाला सांगते, डाळीमध्ये ह्याच्यामध्ये तुम्ही मसूरची डाळ, परत तुम्हाला सांगते चण्याची डाळ, अशा टाकून जर ही पालक भाजी जर खाल्ली ना, तर पालक भाजी आपल्या शरीरासाठी चांगली असते. त्यामुळे पालक भाजी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे करून बघा. माझ्या चॅनलवर भरपूर रेसिपी आहेत. तर त्याला आपण 1 मिनिटभर आता परतून घेऊया जरा. बघा आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं ना, तर एवढं पाणी सुटलेलं आहे. त्यामुळे भाजी पूर्णपणे नितळून घ्यायची. आणि आता ही एवढं पाणी जे सुटलेलं आहे, पहिलं पण आपण भाजी टाकल्यानंतर थोडंसं पाणी सुटतं. मी डाळ पण पूर्णपणे नितळून टाकली होती. आता हे 1 मिनिटभर बघा असं जर ठेवलं की नाही फास्ट गॅसवर, तर पूर्णपणे सुकून जाते. ही भाजी तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपातीवर टिफिनला नेण्यासाठी एकदम छान अशी आहे आणि चवीला छान लागते. तर आता आपण ही होऊन देऊया अशीच मोठ्या गॅसवरच. बघा मिनिटभर ठेवली होती अशी फास्ट गॅसवर. आता बारीक गॅस करते. बघा बिलकुल पाणी नाही आहे आणि भाजी एकदम सुटसुटीत अशी छान होते. आता काय करायचं ते पण सांगते बघा. असं जरा मध्ये खड्डा करायचा आणि थोडंसं तेल टाकायचं, जास्त नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी पण चालेल. बघा एकदम थोडंसं टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही भाजी हलवून घ्यायची बस. कारण कढई गरम असते, मध्ये तेल लगेच गरम होतं. असं हलवून घ्यायची बघा. मस्त होती भाजी, असेल चवीला 1 नंबर लागते. जरी रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर बी करा.